नमस्कार, मराठी डीजी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत। महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील आणि तालुक्यातील बातम्या पाहण्यासाठी मराठी डीजी न्यूज चॅनल जर आपण YouTube वरती पाहत असाल तर सबस्क्राइब करा आणि Facebook वरती पाहत असाल तर फॉलो आणि शेअर करा। अखिल भारतीय छावा संघटना सोलापूर जिल्हा यांच्या वतीने राष्ट्रमाता मां साहेब जिजाऊ यांच्या जयंती निमित्त गौरव सोहळा, दिनदर्शिका प्रकाशन व युवक जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय छावा संघटना प्रवीण घाडगे पाटील यांच्या कार्याचा अहवाल सोहळा संपन्न। राष्ट्रमाता मां साहेब जिजाऊ यांच्या जयंती निमित्त अखिल भारतीय छावा संघटना सोलापूर जिल्हा यांच्या वतीने कार्यक्रमांचे विविध आयोजन करण्यात आले होते। यामध्ये दिनदर्शिका, कार्य अहवाल प्रकाशन तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले। राष्ट्रमाता मांसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय छावा संघटना सोलापूर जिल्हा कार्यकारिणी यांच्या वतीनं आज जिजाऊंच्या जयंतीचं औचित्य साधून छावा दिनदर्शिका समाजामध्ये काम करणाऱ्या विविध क्षेत्रातील समाजसेवकांचा समाजगौरव सोहळा आणि मी आत्तापर्यंत छावा संघटनेच्या माध्यमातून केलेलं काम सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचण्यासाठी त्याचा कार्य अहवाल प्रकाशन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतो आहे। या कार्यक्रमासाठी विविध मान्यवरांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं होतं। अखिल भारतीय छावा संघटनेचे सर्वे सर्व आमचे दैवत कैलासवासी अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या विचाराला प्रेरित होऊन 2016 साली अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून समाजकार्याला सुरुवात केली। आज 2021 संपून 22 सुरुवात झाली, परंतु ह्या 3-4 वर्षामध्ये अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून ज्या ठिकाणी सर्वसामान्यावर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे। छावा संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना बहुजनांना सोबत घेऊन, 18 पगड जातीच्या आणि 12 बलुतेदारांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे। इथून पुढेही छावा संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सोबत घेऊन काम करू। ज्या ठिकाणी अडचणी असतील त्यामध्ये प्रामुख्यानं एसटीचा प्रॉब्लेम असेल, खेडेपाडे जाणारे रस्ते असतील किंवा वीज वितरणाचा जे काही प्रॉब्लेम असतील त्या ठिकाणी छावा संघटनेच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवू आणि सर्वसामान्य लोकांसाठी आमच्यावर कितीतरी केसेस झाल्या तरी सर्वसामान्य लोकांना शेवटपर्यंत आम्ही छावाच्या वतीनं न्याय देऊ हा संकल्प आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रमाता मांसाहेब जिजाऊंच्या जयंतीनिमित्त केलेला आहे। आज त्या ठिकाणी आम्ही छावाच्या माध्यमातून काम करत असताना शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम इथून पुढेही करत राहील